ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात। मागील 2 भागात आपण गणपती पूजनासाठी लागणाऱ्या साहित्याविषयी आणि आपण जी गणपतीला पत्री वाहतो त्या पत्रीचं औषधी महत्त्व जाणून घेतलंय। आणि आजच्या भागात जो आपण गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्याचं वैद्यकीय विवेचन वैद्य सरिता सांडव यांच्याकडनं जाणून घेणार आहोत। श्रीराम श्री धन्वंतरे नमः। गणपती बाप्पाचा सण आता येतोय आणि त्याच्या नैवेद्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे। तर आयुर्वेदाची व्याख्या अशी केली जाते, आयुषो वेदः आयुर्वेदः। आपल्या जीवनाचं पूर्णपणे आरोग्य सगळ्या दृष्टीने विचार हा आयुर्वेदामध्ये केलेला आहे। त्याच्यात फक्त आपण आज बोलणार आहोत फक्त गणपतीच्या नैवेद्याविषयी। तर आपल्या ऋषीमुनींनी चैत्र महिन्यापासून पुढे 12ही महिन्यामध्ये आपलं आरोग्य सांभाळलेलं आहे आणि ते आरोग्य सांभाळण्यासाठी ऋतुचर्या, दिनचर्या, आपले सण आणि त्या सणांच्या देवता अशी योजना ग्रंथामध्ये केलेली आहे, अतिशय चांगल्या प्रकारे सूक्ष्म पद्धतीने विचार करून। तर त्या प्रत्येक ऋतूमध्ये जे जे सण येतात त्या सणांच्या देवता आणि त्या सणामध्ये जो आहार करावा आपण, हा आहार म्हणजे त्या देवतेचा नैवेद्य असतो। तर आत्ता आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्याबद्दल बोलायचं तर वर्षा ऋतू सुरू झाला, आता सुरू आहे आणि आषाढापासून चातुर्मास सुरू होऊन जातो। तर वर्षा ऋतूमध्ये भरपूर पावसामुळे आपली भूक, मनुष्य प्राण्यांची भूक ही कमी झालेली असते आणि भूक कमी झाल्यामुळे अन्नपचनावर परिणाम होतो। अन्नपचनावर परिणाम झाल्यामुळे वेगवेगळ्या व्याधी म्हणजे अगदी अतिसार म्हणा, छर्दी म्हणा, असे अपचनाचे व्याधी पण वेगवेगळे होत असतात आणि त्याच्यासाठी आहार आपण त्या दिवसात कुठचा घ्यावा ह्याही गोष्टी ठरलेल्या आहेत। म्हणून ह्या दिवसात पावसाळ्यामध्ये आपण भाजकं अन्न आणि उकडीचं अन्न खातो, तेलात तळलेलं पूर्ण वर्ज्य करतो, थोडंसं तिखट चालतं। तर अशा तेलकट, तिखट, खारट, आंबवलेले हे पदार्थ आपण बंद करतो आणि भाजकं आणि उकडीचं असं हलकं पचायला असं अन्न आपण ह्या ऋतूमध्ये घेत असतो। अशा ऋतूमध्ये एक नागोबाचा सण येऊन गेला, त्याला तुम्हाला माहिती आहे आपण पातोळ्या खातो, त्याही उकडीच्याच आहेत। आणि त्यानंतर येणारा कृष्णाष्टमी होऊन गेलं, त्याच्यानंतर येणारं म्हणजे गणपती बाप्पा। गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ म्हणजे मोदक। मग आपण ते गणपती बाप्पाला मोदकाचाच नैवेद्य का दाखवतो? तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची देवता, सर्वांना माहिती आहे। तर आपण कुणालाही असं गणपती म्हटलं तरी सुद्धा ते वेगळ्या अर्थाने, पण गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची देवता। त्यामुळे या मोदकाचं जे आतलं सारण आहे, बाहेरचं हे आपण तांदळाच्या पिठाचं करतो कारण आपलं हे कोकण गोवा या भागातलं मुख्य अन्न तांदूळ आहे, आणि आतलं सारण आहे ते गूळ, खोबरं, वेलची वगैरे अशा पदार्थ, कोणी कोणी ड्रायफ्रुट्स पण घालतात, अशा प्रकारे ते सारण करतो। तर त्या सारणाचा प्रमुख पदार्थ म्हणजे खोबरं, आणि खोबरं म्हणजे नारळ। नारळ ही आपला इथला कल्पवृक्ष आहे आणि त्याला कल्पवृक्ष हे नाव पण त्याच्यासाठीच दिलेलं आहे। त्यामुळे नारळाची रचना जर तुम्ही पाहिली तर पूर्णपणे आपल्या शिरप्रदेश म्हणजे डोक्यासारखी असते। हे मी खूप जास्त डिटेल सांगत नाही, तर त्याची रचनाच डोक्यासारखी असते आणि आतला जो नारळाच्या खोबऱ्याचा भाग आणि मेंदूचा आतला भाग हा अगदी सारखा असतो। त्यामुळे नारळ हा मेद्य आहे, म्हणजे बुद्धिवर्धक आहे, बुद्धी वाढवणारा आहे, स्मृती वाढवणारा आहे। त्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत नारळ हे बुद्धिवर्धक म्हणून अन्न आहे। आणि हा हेतू याच्यात साधला गेला की बुद्धीची देवता आणि बुद्धीच्या देवतेला दाखवला गेलेला नैवेद्य हाही बुद्धिवर्धक, आणि म्हणून गूळ, खोबरं हे सारण आणि तांदळाच्या पिठाचा वरचा भाग अशा प्रकारचा नैवेद्य आपण गणपती बाप्पाला दाखवतो। त्यामुळे गणपती बाप्पाने खुश होऊन आपल्याला आशीर्वाद पण द्यावा आणि आपल्या बुद्धीची वाढ पण व्हावी, अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पाचा सण साजरा करतो। उकडीचे नैवेद्य दाखवून, पण एक त्याच्यात लक्षात घ्या, गणपती बाप्पाला तळणीचे नैवेद्य मोदक दाखवले जात नाहीत। उकडीचे मोदक हाच गणपती बाप्पाचा नैवेद्य आहे। बाकीच्या वेळी तुम्ही तळणीचे नैवेद्य करा थंडीच्या दिवसात, पण गणपती बाप्पाचा नैवेद्य हा उकडीच्या मोदकांचा नैवेद्य आहे।